नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीत आपलं स्वागत। आज आपण बघणार आहोत उपराष्ट्रपती, राज्यशास्त्रातील उपराष्ट्रपती हे पॉइंट डिस्कस करू। मागच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपती डिस्कस केलाय बघा। त्याच्या आधी प्रवीण अकॅडमीच्या संदर्भात किंवा स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला 7410009900 या नंबरवर कॉल करून तुमच्या शंका विचारू शकतात। प्रवीण अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ स्टडी मटेरियल पाहण्यास मिळेल। मग आपण आज उपराष्ट्राच्या बाबतीत डिस्कस करणार आहोत। जसे की उपराष्ट्रपती हे पद भारतामध्ये अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदानुसार घेण्यात आलेलं आहे। पण त्याच्यामध्ये अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदामध्ये आणि भारताच्या उपराष्ट्रपतीमध्ये फरक आहे। ते काय फरक आहे आपण पुढे डिस्कस करू। बघा, मग राष्ट्रपतीच्या निवडणुकीत उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग कोण कोण घेतं? लोकसभेची लोकनिर्वाचित म्हणजे लोक ज्यांना निवडून देतात ते, आणि नामांकित जसे की 2 अँग्लो इंडियन नामांकित असतात। राष्ट्रपती त्यांची निवडणूक करतो, म्हणजे असे टोटल 552 आउट ऑफ 552 लोक उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात। आपण हे डिस्कस केलं होतं की राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण भाग घेतं, मात्र इथं काय डिस्कस करत आहोत की उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण भाग घेतं। लोकसभेची सर्व सदस्य, त्याच पद्धतीने राज्यसभेची सर्व सदस्य भाग घेतात। म्हणजेच काय, लोकनिर्वाचित पण ठीक आहे आणि नामांकित, जी 12 नामांकित सदस्य असतात ती पण काय घेतात, भाग घेतात। कोणत्याही राज्याची विधानसभा भाग घेत नाही। मग आता उपराष्ट्रपतीच्या पात्रता काय आहे? ठीक आहे, पहिली गोष्ट, तो भारताचा नागरिक असावा। आपण जे कोणतेही पद देतो ते नागरिकतेनुसार देतो, जन्मानुसार देत नाही। ठीक आहे, त्यांचं वय किती वर्ष असावं लागतं? 35 वर्ष वय असावं लागतं, आणि ते राज्यसभेचे सदस्य होण्यास पात्र असाव्या लागतात। या बेसिक पात्रता आहेत उपराष्ट्रपती पदासाठी। मग आता भारतामध्ये एवढे उपराष्ट्रपती होऊन गेलेले आहेत। मग आता कोण कोण उपराष्ट्रपती होऊन गेलेत, काय कसं ते डिस्कस करू। बघा, जसे की राधाकृष्णन, बरोबर आहे, पहिले उपराष्ट्रपती 1952 साली, आणि ते बिनविरोध काय होते, निवडून आले होते। त्याच्यानंतर पुन्हा 1957 साली राधाकृष्णन झाले, ते पण काय झाले, बिनविरोध निवडून आले। त्याच्यानंतर 1962 साली डॉक्टर झाकीर हुसेन उपराष्ट्रपती झाले, ठीक आहे, आणि यांच्या विरोधात होते एन सामंत सिंह, ठीक आहे। त्याच्यानंतर 67 साली होते व्ही गिरी, ठीक आहे, कोण होते, व्ही गिरी, यांनी राजीनामा दिला, हे पण पुढे राष्ट्रपती झाले होते। यांच्या विरोधात होते हबीब, कोण होते, हबीब। त्याच्यानंतर 69 साली पुन्हा राष्ट्रपती झाले गोपाळ स्वरूप पाठक, यांच्या विरोधात होते एच.व्ही. कामत, ठीक आहे। 74 साली पुन्हा राष्ट्रपती झाले बी.डी. जस्ती, यांच्या विरोधात होते एन.ई. होरो, ठीक आहे। त्याच्यानंतर 1969 साली 79 साली एम हियातुल्ला, ठीक आहे, एम हियातुल्ला हे पण बिनविरोध निवडून आलेली होती। 84 साली झाले रामस्वामी वेंकटरमण, यांच्या विरोधात होते बी.सी. कामली। त्याच्यानंतर 87 साली झाले शंकर दयाल शर्मा, हे पण काय होते, बिनविरोध होते। आपल्याला कधी कधी उपराष्ट्रपतींचा क्रम विचारतात, म्हणून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा। बघा, 92 साली के.आर. नारायण, ठीक आहे, यांच्या विरोधात होते काका जोगिंदर सिंग, ठीक आहे। 97 साली झाले कृष्णकांत, ठीक आहे, यांच्या विरोधात होते सुरजीत सिंह बरनाला, ठीक आहे। त्याच्यानंतर 2002 साली झाले भैरवसिंग शेखावत, ठीक आहे, यांच्या विरोधात होते सुशील कुमार शिंदे, आपली महाराष्ट्रीयन व्यक्ती होती। सुशील कुमार शिंदे काँग्रेसकडनं, भैरवसिंग शेखावत बीजेपीकडनं। 2007 साली डॉक्टर हमीद अन्सारी, ठीक आहे, हमीद अन्सारी माहित असेल तुम्हाला, त्यांच्या विरोधात होते नजमा हेपतुल्ला, सध्या त्यांच्याकडे एक पद पण आहे, माहित असेल तुम्हाला, ठीक आहे। तर पुन्हा 2012 मध्ये झाले हमीद अन्सारी, त्यांच्या विरोधात होते जयवंत सिंग, ठीक आहे, आणि 2017 साली झाले व्यंकय्या नायडू, ठीक आहे, यांच्या विरोधात होते बालकृष्ण गांधी, जे गांधीजींचे नातू आहेत, ठीक आहे। इथं बालकृष्ण गांधी टाकून घ्या। बघा, म्हणजे हे उपराष्ट्रपती उमेदवार आहेत आणि त्यांचे विरोधी उमेदवार आहेत। आता उपराष्ट्रपतीच्या बाबतीत अजून पुन्हा जास्त विचार करू। आता बघा, उपराष्ट्रपती पदासाठी काय करावं लागतं, राज्यसभा आणि लोकसभेची 20-20 सदस्यांची संमतीपत्रक असावं लागतं। म्हणजे कोणीही उठून उपराष्ट्रपती होत नाही, त्याच्यासाठी काय करावं लागतं, 20-20 लोकांचं संमतीपत्र असणं आवश्यक आहे। मग आता 20-20 लोकांचं संमतीपत्र असणं आवश्यक आहे। मग पुढे जाऊन विचार करा की आरबीआय कडे 15,000 रुपये डिपॉझिट जमा करावं लागतं। जसं की आपण बघितलं की राष्ट्रपतीला किती लोकांचे संमतीपत्र लागतं, 50-50, तसं उपराष्ट्रपतीला किती 20-20 लोकांचं संमतीपत्र लागतं। आरबीआय कडे 15,000 रुपये जमानत रक्कम डिपॉझिट जमा करावं लागतं, ठीक आहे। उपराष्ट्रपतींना शपथ कोण देतात, राष्ट्रपती देतात। मला कॉल करून किंवा कमेंट करून सांगा, जर राष्ट्रपती त्या दिवशी अब्सेंट असतील, गैरहजर असतील, तर मग त्या शपथ कोण देईल, ठीक आहे। त्याच्यानंतर ते कोणत्याही लाभाच्या पदावर नसावेत, उपराष्ट्रपती कोणत्याही लाभाच्या पदावर नसावेत। उपराष्ट्रपती कोणत्याही स्वरूपाचे, म्हणजे कोणत्याही सभागृहाचे, म्हणजे लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसावेत। जर ती व्यक्ती सभागृहाचा सदस्य असेल आणि ती उपराष्ट्रपती म्हणून निवडून आली, तर त्या सभागृहाचं सदस्यत्व काय होतं, रद्द होतं। म्हणजे राज्यसभा सदस्य असतील आणि पुढे ते म्हणजे
उपराष्ट्रपती झाले तरी राज्यसभा सदस्य त्यांना काय करावं लागतं, रद्द करावं लागतं. उपराष्ट्रपती कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसावेत, हा बेसिक रूल आहे. ठीक आहे. बघा त्याच्यानंतर पुढचा पॉईंट डिस्कस करू. जसं की आता उपराष्ट्रपतीला पदावरून दूर कसं केलं जाऊ शकतं. उपराष्ट्रपतींना पदावर दूर करण्यासाठी महाभियोगाची आवश्यकता नाही. आत्ताच आपण मागच्या व्हिडिओमध्ये किंवा राष्ट्रपतीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं की महाभियोग कोणाकोणाच्या विरोधात लागू करून त्यांना पदावरून दूर करता येतं. मात्र उपराष्ट्रपतींना महाभियोगाची आवश्यकता नसते. त्यांना लोकसभेचे सर्व सदस्य, राज्यसभेचे सर्व सदस्य बहुमताने पदावरून काय करतात, दूर करतात. मात्र त्यांना पदावरून दूर करण्याआधी 14 दिवस आधी काय द्यावे लागते, पूर्वसूचना द्यावी लागते. बघा 5 वर्षानंतर सुद्धा आता जसं की तुम्ही बघाल तर उपराष्ट्रपती हे काय काम करतात, राज्यसभेचे सदस्य असतात आणि म्हणजे राज्यसभेचे अध्यक्ष असतात किंवा सभापती म्हणू आपण. राज्यसभेचे काय असतात, सभापती. मग जेव्हा ते राज्यसभेचे सभापती असतात, राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो, 6 वर्ष. पण उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो, 5 वर्ष. 5 वर्षानंतर सुद्धा ते पदावर राहतात. जोपर्यंत त्यांचा उत्तराधिकारी येत नाही तोपर्यंत ते काय राहतात, पदावर राहतात. ठीक आहे. आता उपराष्ट्रपतींच्या बाबतीत पुन्हा अजून जास्त विचार करू की उपराष्ट्रपती पद हे रिक्त केव्हा होऊ शकतं. उपराष्ट्रपती हे पद रिक्त केव्हा होऊ शकतं, जेव्हा त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ संपला. फक्त इथं अजून एक स्लॅश असा आहे की त्यांचा उत्तराधिकारी येईपर्यंत त्यांना पदावरून दूर होता येत नाही. त्यांनी आपलं त्यागपत्र दिलं, आपल्या राष्ट्रपतींकडे ते काय देतात, त्यागपत्र देतात. त्यांना पदावरून दूर केलं बहुमताने. ठीक आहे. विशेष बहुमत पास करावं लागतं. त्याच्यासाठी पण विशेष बहुमत म्हणजे किती, कमेंट करून सांगा किंवा मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सापडेल. पदावर असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याच्या आधी पण. ठीक आहे. आणि त्यांना पदावर अयोग्य घोषित केलं तर. ठीक आहे. आणि त्यांना जर पदावरून अयोग्य घोषित केलं की तुम्ही या पदाला एलिजिबल नाही आहात, तर त्याच्या आधी म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने अघोषित करण्याच्या आधी त्यांनी घेतलेले सर्व निर्णय हे काय असतात, वैध समजले जातात. बघा आता उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत निर्वाचन मंडळ म्हणजे कोण कोणी भाग घेतलेला आहे अपूर्ण असल्यावर आधारावर चुनौती दिली जात नाही, म्हणजे कोणत्याही न्यायालयात अपील केली जात नाही. जसे की माझी करा की आता एखाद्या उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे, बरोबर आहे, व्यंकय्या नायडूंची निवडणूक आहे, आणि उद्या काँग्रेसवाले, बीजेपी वाले या शिवसेना कोणतीही पॉलिटिकल पार्टी पूर्णतः अब्सेंट असेल त्या दिवशी, तर मग जे निर्वाचन मंडळ आहे ते अपूर्ण असेल, याच्यावरनं काय करता येत नाही, न्यायालयात चुनौती देता येत नाही किंवा न्यायालयात अपील करता येत नाही. आता उपराष्ट्रपतींना जे वेतन मिळतं, उपराष्ट्रपतींना जे वेतन मिळतं, किती वेतन मिळतं आता सध्या वाढलंय माहित असेल तुम्हाला, मला कमेंट करून सांगा की किती मिळतं. उपराष्ट्रपतींना जे वेतन मिळतं ते उपराष्ट्रपती म्हणून मिळत नाही, तर काय म्हणून मिळतं, राज्यसभेचा सभापती म्हणून त्यांना हे वेतन मिळत असतं. सर्वात इम्पॉर्टन्स पॉईंट आहे हे, पुन्हा पुन्हा क्वेश्चन येऊन गेलेले आहेत परीक्षेत की उपराष्ट्रपतींना उपराष्ट्रपती म्हणून वेतन मिळत नाही, तर काय म्हणून वेतन मिळतं, राज्यसभेचे सभापती म्हणून वेतन मिळतं. नेक्स्ट पॉईंट आपण डिस्कस करू. बघा आता यांच्याबद्दल अजून नेक्स्ट पॉईंट डिस्कस करू की उपराष्ट्रपती पदावर नसतील तेव्हा, म्हणजे जेव्हा राष्ट्रपती पदावर नसतील, राष्ट्रपती जेव्हा पदावर नसतील तेव्हा राष्ट्रपती म्हणून कोण काम करतं, उपराष्ट्रपती काम करतात. तेव्हा त्यांना वेतन, भत्ते, सुविधा राष्ट्रपती सारख्याच मिळतात. फॉर एक्झाम्पल आपले रामनाथ कोविंद सुट्टीवर असतील किंवा आउट ऑफ इंडिया असतील, तेव्हा व्यंकय्या नायडू राष्ट्रपती म्हणून काय करतील, काम करतील. तेव्हा व्यंकय्या नायडूंना उपराष्ट्रपतीचा पगार मिळणार नाही किंवा राज्यसभेचा सभापती म्हणून पगार मिळणार नाही, तर काय म्हणून पगार मिळेल, म्हणजे राष्ट्रपती म्हणून काय मिळेल, पगार मिळेल. आताच आपण मागच्या पहिल्या स्लाइडमध्ये पण डिस्कस केलं होतं की भारताचे उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदासारखं घेण्यात आलेलं आहे. मात्र त्याच्यात थोडीशी भिन्नता आहे, थोडं वेगळं आहे. जसं की अमेरिकेचे राष्ट्रपती पदावरून दूर झाल्यास राहिलेल्या कालावधीत उपराष्ट्रपती हेच राष्ट्रपती म्हणून कार्य करतात, आणि भारताचे राष्ट्रपती पदावरून दूर झाल्यास 6 महिन्याच्या आत उपराष्ट्रपतींना निवडणूक घ्यावी लागते. म्हणजे उपराष्ट्रपती किती महिन्यापर्यंत राष्ट्रपती म्हणून काम करू शकतात, 6 महिन्यापर्यंत काम करू शकतात. आपल्या सिंपल भाषेत सांगायचं झालं, आता रोनाल्ड ट्रम्प यांचा कालावधी 4 वर्षाचा आहे. इन केस काही झालं 3 वर्षात त्यांनी आपला राजीनामा दिला, त्यांचा मृत्यू झाला, काही झाला, तर सध्या जे अमेरिकेचे उपराष्ट्रपती आहेत तेच राहिलेले 1 वर्ष काय राहतील, राष्ट्रपती म्हणून राहतील. आणि सपोज उद्या जर रामनाथ कोविंदांनी राजीनामा दिला तर आता त्यांचा कार्यकाल अजून भरपूर बाकी आहे, बरोबर आहे. मग रामनाथ कोविंदांनी जर राजीनामा दिला तर भारताचे आत्ताचे उपराष्ट्रपती जे आहेत व्यंकय्या नायडू हे 6 महिने काय राहतील, राष्ट्रपती पदावर राहतील, आणि 6 महिन्याच्या त्यांना काय घ्यावे लागेल, निवडणूक घ्यावी लागेल. सो सिंपल पॉईंट आहे, अतिशय सिंपल आहे, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा आता कृष्णकांत असे पहिले राष्ट्रपती आहेत. कृष्णकांत असे पहिले राष्ट्रपती जे पदावर असताना त्यांचा काय झाला होता, मृत्यू झालेला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर डॉक्टर झाकीर हुसेन, फारुखुद्दीन अली अहमद, ठीक आहे, हे 2 राष्ट्रपती असे आहेत की ज्यांचा पदावर असताना काय झाला होता, मृत्यू झालेला होता. सो या व्हिडिओमध्ये एवढंच कॉन्टेंट लक्षात ठेवा. उपराष्ट्रपतीच्या बाबतीत एवढंच आणि एवढं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी.